बोटाच्या एका स्पर्शाने संबंध जगातील घडामोडी व दिग्गजांच्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी राजमुद्रा न्यूज लाईव्ह हे ॲप डाउनलोड करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थ्यांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून अत्यंत माफक दरात यश मिळेपर्यंत स्पर्धा परीक्षांच्या तयारीसाठी मार्गदर्शन करणारी महाराष्ट्रातील एकमेव मार्गदर्शन संस्था म्हणजेच प्राध्यापक अविनाश राठोड सरांची राठोड एमपीएससी अकॅडमी. आजपर्यंत 7,000 अधिक विद्यार्थ्यांना मार्गदर्शक ठरलेल्या या संस्थेचे 200 अधिक विद्यार्थी अधिकारी पदावर कार्यरत आहेत. नांदेड जिल्ह्यातील सर्वाधिक निकाल देणारी व बेसिक पासून तयारी करून घेणारी एकमेव राठोड एमपीएससी अकॅडमी. वातानुकूलित अभ्यासिका, मोठ्या प्रमाणात पुस्तकांची उपलब्धता, तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, CCTV द्वारे देखरेख व प्राध्यापक अविनाश राठोड सरांचे वेळोवेळी सखोल मार्गदर्शन ही आहेत राठोड एमपीएससी अकॅडमीची काही ठळक वैशिष्ट्ये. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया, अधिकारी होण्याचे स्वप्न साकार करूया. राठोड एमपीएससी अकॅडमी, पंचशील ड्रेसेसच्या पाठीमागे, श्रीनगर नांदेड. संपर्क 97-30-67-30-67, 99-60-80-55-30. June 6, 2022 रोजी किल्ले रायगड येथील होणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी येणाऱ्या सर्व शिवभक्तांचे व शिवप्रेमींचे पोलीस प्रशासनातर्फे सहर्ष स्वागत. 6 जून रोजी किल्ले रायगड येथे होणाऱ्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी येणाऱ्या सर्व शिवभक्तांचे शिवप्रेमींचे स्वागत करण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. शिवभक्तांसाठी करण्यात आलेल्या तयारीची माहिती या व्हिडिओ मध्ये देण्यात आलेली आहे. रूट क्रमांक 1, कोल्हापूर सातारा कडून येणारा मार्ग, सातारा महाबळेश्वर पोलादपूर महाड नातेखिंड मार्गे कोंजर या रूट करिता पार्किंगची सोय कोंजर येथे कोंजर 1, कोंजर 2 व वालसुरे 1 येथे करण्यात आलेली आहे. तसेच एसटी बस शटल सेवा ही कोंजर 3 येथे करण्यात आलेली आहे. शिवभक्त व शिवप्रेमींनी आपली वाहने पार्किंग स्थळावरती पार्क करून एसटी बस शटल सेवेने पाचाड पर्यंतचा प्रवास करावा व पाचाड येथून किल्ले रायगड पर्यंत प्रवास पायी करण्यात यावा. रूट क्रमांक 2, मुंबई कडून येणाऱ्या शिवभक्त शिवप्रेमींसाठी मुंबई माणगाव डालगर फाटा कवळेचा माळ व सोमजाई मंदिर पाठीमागील पार्किंग. रूट क्रमांक 3, पुणे कडून येणाऱ्या शिवभक्त व शिवप्रेमींसाठी पुणे तामिणी घाट भागाड निजामपूर कवळीचा माळ व सोमजाई मंदिर पाठीमागील पार्किंग. मुंबई व पुणे कडून येणाऱ्या शिवभक्तांनी कवळीचा माळ व सोमजाई मंदिर पाठीमागील पार्किंग येथून पुणे एसटी बस शटल सेवेचा वापर करून पाचड पर्यंतचा प्रवास करावा. पाचड येथे पोहोचल्यास किल्ले रायगड पर्यंतचा प्रवास पायी करावा. तुमची वाहने सुरक्षित राहतील याची काळजी प्रशासन घेईल. कोरोनाचा धोका जरी कमी झाला असला तरी आपण आपली व इतरांची काळजी घेतली पाहिजे. कोविड लसीचे 2 डोस घेतलेल्या शिवप्रेमी व शिवभक्तांनी यावे. गंभीर आजार असलेल्या व्यक्ती, वृद्ध व्यक्ती, लहान मुले यांनी गर्दी त्यांनी टाळावे. रोपवे सेवा ही देखील सुरू असेल. ज्या शिवभक्त व शिवप्रेमींना रोपवेने जायचे असेल तर तिकीट खरेदी करून आपण गडावर जाऊ शकता. नातेखिंड ते किल्ले रायगड हा मार्ग 6 जून रोजी सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद असेल. कवळीचा माळ व सोमजाई मंदिर पार्किंग ते किल्ले रायगड हा मार्ग देखील बंद असेल. दोन्ही मार्ग हे फक्त पदचारी शिवभक्तांसाठी सुरू असतील. किल्ले रायगडाकडे जाणारे मार्ग 1 चित्त दरवाजा, 2 नाणे दरवाजा आणि 3 रायगड रोपवे. सर्व शिवभक्त व शिवप्रेमींना एक नम्र विनंती, किल्ले रायगडाकडे पदभ्रमण करत असताना कृपया शिस्तीने व रांगेत चढणे व उतरणे. सर्व शिवभक्तांना आव्हान व विनंती आहे की शक्यतो सर्व शिवभक्त शिवप्रेमींनी 6 तारखेला पहाटे 3 वाजण्याच्या आत गड चढून घ्यायचे आहे. महादरवाजा येथे कोणत्याही प्रकारची कोंडी होणार नाही याची सर्व शिवभक्तांनी दक्षता घ्यायची आहे. पोलीस प्रशासन आपल्या सेवेसाठी सज्ज आहे.
आपणही पोलीस प्रशासनाला मदत करून हा सोहळा शिस्तबद्धरित्या संयमाने पार पाडावा ही नम्र विनंती. सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमींना पोलीस प्रशासनाकडून शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी राजमुद्रा न्यूज लाईव्हला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन प्रेस करा.